राज्य सरकार द्वारा केंद्र सरकार को ओबीसी आरक्षण सौंपे जाने के लिए कई बार निवेदन देने के बावजूद केंद्र सरकार ने डेटा उपलब्ध नहीं करा कर दिया, ऐसा वक्तव्य मदद एवं पुनर्वसन मंत्री विजय वड्डेटीवार ने किया है। इस दौरान उन्होंने कहा कि जल्द से जल्द ओबीसीओं का इंपीरियल डेटा बनाया जाए, राज्य सरकार की यह भूमिका रहेगी। वह उन्होंने सुप्रीम कोर्ट द्वारा सुनाए गए फैसले का आश्चर्यजनक भी कहा है। पूर्ण झाला त्या संदर्भात असलेला डाटा हा राज्य सरकारला द्यावा म्हणून सातत्याने विनंती अर्ज आम्ही केंद्र सरकारकडे करतो। आम्हीच केलं नाही तर तत्कालीन देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने सुद्धा अशा पद्धतीने ती मागणी केलेली होती, पण दुर्दैव की केंद्र सरकारने तो डाटा उपलब्ध करून दिला नाही, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत असं सांगितलं गेलं। आता 23 सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयामध्ये राज्य सरकारची एक रिट पिटिशन आहे आणि त्यामध्ये कपिल सिब्बलसारख्या मोठ्या आम्ही वकिलांना त्या ठिकाणी उभं करतो आहोत आणि मला वाटतं की 23 तारखेला आमची मागणी अशी आहे राज्य सरकारची की केंद्र सरकारला निर्देश देऊन तो ओबीसीच्या जनगणनेचा डाटा राज्य सरकारला उपलब्ध करून द्यावा। 23 तारखेपर्यंत वाट तर आम्ही बघणारच आहोत, परंतु आजच्या निकालाने मात्र निश्चितच एक धक्कादायक निकाल असं म्हणावं लागेल, अशा प्रकारचा तो निकाल आहे। परंतु आम्ही आमची भूमिका कमीत कमी कालावधीमध्ये जे आता ओबीसी कमिशन नेमलेलं आहे त्या माध्यमातून आमचे मुख्य सचिव जे आहेत त्यांच्याही बैठका सातत्यानं होत आहेत आणि आम्ही पण संपर्कात आहोत, तर पुढच्या 2-3 महिन्यामध्ये आपल्याला इम्पेरिकल डेटा गोळा करून हे आरक्षण टिकवावं लागेल ही भूमिका आता एकूण दिसते आहे।